नमस्कार. अजून वाटतं कोण लाईव्ह वर आले नाही. नमस्कार नमस्कार. हां, कसं थांबा. वाटतंय बर्थडे लुक? वरी फिरून फिरून दाखवू की काय? बघा हां, बघा बघा दाखवा. बघा बघा. मस्त वाटतंय खरंच. आज पूर्ण तयार झालायत. हां, कितवा वर्ष आहे असं सोनम सारखा प्रश्न विचारू? नको ना? बायकांना विचारायचं नसतं वय आणि पुरुषांना पगार. हे गेल्या वेळेला पण वहिनीने हेच उत्तर सोनमला दिलेली, की बायकांना काय पगार विचारायचा नाही, वय पुरुषांना पगार आणि बायकांना बायकांना वय वय. आणि पुरुषांना पगार विचारायचा नसतो. हां, बरोबर. आज वहिनीचा कितवा वाढदिवस आहे ते तरी सस्पेन्स आहे. मी सांगते मी 40शी ओलांडली. एक आता समजा. निकिता राणे ना, निकिता राणे म्हणून त्यांनी मस्त कमेंट टाकली. वाचली की नाही? नाही वाचली. मी सांगते बघा. हा. कोकणाची आन, बान, शान, कोकिळा असं काहीतरी ये लिहिलंय बाय. शेवटी. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता एक धन्यवाद मोबाईल धन्यवाद पाहिजे होता. त्या मोबाईल मधून मी तुमका वाचून दाखवलं असतंय. धन्यवाद धन्यवाद. पण पोरा काय करतात माहिती वाटच बघत असते. मम्मीच्या हातचा मोबाईल कधी 1, 2, 3 थँक्यू ताई. निहारिका ताई म्हणतात हॅपी बर्थडे ताई. आज मग बर्थडे स्पेशल बर्थडेची सुरुवात रात्री 12 वाजल्यापासून झाली ना? मग काय स्पेशल सरप्राईज? पहिला विश बहिणीन केल्या छोट्या बहिणीन नम्रता. त्याचा फोटो नाही गावागला. त्याचा फोटो नाही गावते. पिंकी ताई म्हणतात हॅपी बर्थडे ताई. थँक्यू ताई. त्याने फोटो नाही गावात तर खसलो फोटो घेतले त्यांना ते मी झुडिओ मध्ये गेले तो ड्रेस लावलेला फोटो घेतला आणि तो जाऊ दे. आता ती फॅशन आहे. अर्चना ताई म्हणतात वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद आणि आशीर्वाद बेटा. अरे थँक्यू थँक्यू थँक्यू. पोचले बघा पोचले या बघा ह्यालाच पाया पडतंय. काय रश्मी ताई राशी ताई म्हणतात हॅपी बर्थडे ताई. थँक्यू अरे ह्याच्यामध्ये त्या पण आपल्याला दिसल्या असतं तर किती बरं वाटलं असतं ना. हा तेच संपदा, मला हवं वायगळकर होतं ताई, की तुम्ही समोर दिसायला पाहिजे. अरे फेसबुकवर तर एवढ्या साऱ्या कमेंट्स आल्या ना, बापरे 53-54 मला वाटलं आतापर्यंत 61 झालेल्या. मी झाल्या काय? बघायचे 61 होत्या. हा म्हणजे मी बघितलं लास्ट झोपायच्या अगोदर. मी जरा झोपलेली ना, त्याच्या अगोदर 53 काय 54 होत्या. सगळ्यांना उत्तर देता देता टाईप करता थँक्स थँक्स थँक्स. माझे हात दुखले. 61 होत्या. असतील त्याच्या पुढे पण कारण मी पाहिल्या तेव्हा नाही. 61 होत्या. ह्या ताई प्रतीक्षा ताई म्हणतात धन्यवाद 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 धन्यवाद. शेफाली ताई पण म्हणतात हॅपी बर्थडे ताई. अशीच हसत राहा, खात राहा आणि जाडी होत राहा. हा आशीर्वाद पाहिजे. थोडेसे झाड नको. पल्लवी ताई म्हणतात वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सायली ताई पण म्हणतात थँक्यू. हा छान दिसताय. थँक्यू. अस्मिता ताई पण म्हणताय विश यू व्हेरी थँक्यू हॅपी थँक्यू बर्थडे. थँक्यू. खरंच थँक्यू. आज वहिनींना म्हटलं सरप्राईज देऊया, थोडंसं लाईव्ह येऊया. 3 महिन्याच्या अगोदर कधी आलेलो महिला दिन विशेष. महिला दिन विशेष त्याच्यात त्यावेळेला कधी स्नेहा सरोजची जोडी चॅनल सुरू केलेलं. पण त्या चॅनलला थोडं सबस्क्राईब करा. नेहा शेट्टे ताई म्हणतात हॅपी बर्थडे ताई. खरंच हॅपी तुमचा बर्थडे मी बोलली ना. थँक्यू. निहारिका ताई म्हणतात खूप छान दिसताय. नेहमीप्रमाणे ते बघा तिथे पण कमेंट येत आहेत वर जे वायटी स्टुडिओवरच्या पण दिसतात. अर्चना पाटील ताई म्हणतात वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप थँक्यू ताई थँक्यू. पूर्ण असं वाचता येत नाही हॅपी बर्थडे बहिणी. तोपर्यंत ते कमेंट्स कसे डिसअपिअर म्हणजे निघून जात आहेत. हा पण खरं केवढ्या. आणि मला वाटतं युट्यूबवर किती तिथे पण 60-70 कमेंट्स आल्या. व्हॉट्सअपवर जे आपला नंबर आहे ना व्हॉट्सअप नंबरवर सुरेंद्र दादा म्हणताय ना, नाही तर ताई यायचं. वाढदिवसाच्या थँक्यू दादा थँक्यू. हा रेश्मा माळी म्हणतात वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा मराठीमधनं हार्दिक शुभेच्छा. हा थँक्यू. त्या व्हॉट्सअपवर पण एवढे कमेंट आले ना थँक्स. आता मी बोलणार होती वहिनी तुम्हीच आता उत्तर लिहा, मी ना उत्तर लिहिणार. थँक्यू थँक्यू. मी लाईक केलंय. सगळ्यांनी लाईक केलं. तुमच्या रेसिपी खूप छान असतात आणि तुम्ही मालवणी बोलता तेही. आता मालवणीच बोला. आकांक्षा ताई म्हणतात हॅपी बर्थडे. अरे राशीताईने कमेंट डिलीट केली. स्नेहल परब म्हणतायत हॅपी बर्थडे स्नेहा. थँक्यू. असं स्नेहा म्हटलं की ठीक आहे. ताई नका बोलू. खरंच सांगते ते ताई ना ऑड वाटतं. पिंकी असं वाटतं तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. आपण पण ताई म्हणूया. ताई नको म्हणूया. ते कसं होतं म्हणजे ताई म्हटलं की जरा लांब जातं ना. आणि स्नेहा म्हटलं एकेरी नाव म्हटलं की जरा खूप जवळ असल्यासारखं वाटतं. स्नेहल परब. अरे वा स्नेहल व्हिडिओ खूप छान असतात. हा थँक्यू. कुठला व्हिडिओ आवडला ते तरी सांगा ना कमेंट मध्ये. आणि तुमचे काय प्रश्न असतील ते पण खाली कमेंट मध्ये लिहा. कारण वाढदिवसाच्या शुभेच्छा तर खूपच येणार. सरोज तुझी स्नेहल जोडी. ओके. संपदा ताई म्हणतात थँक्यू. दीपाली ताई म्हणतात ताई मला चकली रेसिपी. हा खूपच आवडली. लगेच बघितला. थँक्यू. हाय सायली. हाय राशी ताई तुमच्या रेसिपी खूप छान असतात. मालवणी भाषा पण खूप छान असते. पण कुठली ते तरी लिहा. हॅपी बर्थडे स्नेहादी. चल एकीने स्नेहादी म्हटल्याबरोबर
दीदी काकी, काकी पण नको, मोठ्या असाल किंवा छोट्या असाल स्नेहाच म्हणा. आज स्पेशल काय रेसिपी बनवली? हा, काय बनवली सांगा. आज उपास सोडूचं होतो ना एकादशीचो, मग काय करणार आपला रोजचाच. फक्त आज काय केलंय, पुऱ्याच्या जागी वडे केलंय आणि आमरस केलंय. तरी पण ती वड्याची रेसिपी येते. आणि सकाळपासून फोन पण सगळ्यांचे येतात, एक कपडो धुताय एकाचा फोन घेतोय. जेवायला कधी बोलवणार? चला आजच या, खाली पत्त्या देते. वृंदाताई म्हणतात वाढदिवसाच्या शुभेच्छा. ताई नको बोली, असं ठरवलेलं आमच्या परत परिवाराला माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद. आभारी आहे तुमची. हा, आजपासून ठरवलंय ताई नाही बोलायचं ना, तुम्ही ना आम्ही नाही, आमचा परिवार आहे. हा, त्याच्यामुळे ताई ते ऑड वाटतं. पण तुम्ही बनवली ना आज, आमरस बनवलात ना? आमरस बनवला. काय आमरस बिना मिक्सरचा, कारण शुक्रवार लाईट जाणार म्हणून मी सकाळीच रवीने घोळून घेतला. हा, पण तरी पण लाईट नाही गेली एवढी, 2 तासासाठी. सुनील म्हणतायत हाय, दीपाली ताई म्हणतायत वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सायली म्हणते खूप आभारी आहे, बघून मी नेहमी बनवते, खूप आवडतात आणि तशाच होतात. थँक्यू. तशाच झाल्या पाहिजे ना, नाही झाल्या तर एक रेसिपी आमची फसलेली ती आम्ही टाकली ना, 7 कापायचे फसला दाखवतो असं काय नाही. 7 कापायचे गव्हाणे ना उकलतच नव्हते. वाढदिवसाच्या खूप खूप स्नेहा, तुला दोघींना उदंड. अरे मला पण दिला आशीर्वाद, थँक्यू वंदना ताई. वाटायचा नको तुका पण. तसा माझा वाढदिवस 11 मार्च. हॅपी बर्थडे ताई. मच्छीचा रस्सा ताई तर 1 नंबर. हा, आभारी आहे. हा, अनुराधा सांगतायत हॅपी बर्थडे दी. अरे वा, थँक्यू. अर्चना पाटील तुम्ही सगळे खूप छान आहेत, तुझ्या पाठीशी स्वामी आहेत. तुमच्या घरावरती भेटायला एक खाली काहीतरी गेला, घरी भेटायला काहीतरी लिहिलं होतं हॅपी. आमच्या घरी पण स्वामींचा फोटो आहे. मस्त आहे, भरपूर साथ देत आहे. दिसतंय मला किती संख्या झाली आहे ती. बरं वाटतंय, खरंच बरं वाटतंय. कमेंट दिली. मी कोल्हापूर वरून दुपाली ताई म्हणतायत. चल मॉप तुमका पण मॉप आभार. राशी ताई म्हणतायत सगळे रेसिपी छान असतात, पण तांदूळाच्या वड्याची रेसिपी खूप मला आवडली. वेदांत तानिया ब्लॉग हॅपी बर्थडे ताई. नका बोलू. धन्यवाद माझ्या परिवाराला. हा, त्याच्यामध्ये काय एकच ताईचं नातं असतं. मावशी असेल, मावशी बनू शकतात किंवा वहिनी बनू शकतात किंवा काकी बनू शकतात, मोठी आई बनू शकतात, आजी पण बनतील. आजी आहे मी, पण लांबच्या नात्यात आहे एकदम. हा, सून तर आहेच ना, सून बोलू शकतात. त्याच्यानंतर काय अजून किती राती आहेत? भरपूर आहेत. तसं आहे ना, आपलं तुमचं आणि माझं परिवार मधून ते नातं जन्माला आलंय आणि ते आहे 4 वर्षापर्यंत. 4 वर्ष झाली ना, 5वं वर्ष चांगलं. म्हणजे मला पण ते अनुभव बरा वाटतोय की तुम्ही एवढे मला म्हणजे लाईक करता. असं नाही, अनुभव माझा रस्त्यातही कुठे जाऊ. आता तर काय, पहिले ते ऑटोग्राफ. सायली लिहिते तुमच्या घरचे छोटी मंडळी मस्तच आहे, थँक्यू. आणि नवीन छोटू तर खूपच छान. अरे हा, गोड बघता आता तो काय करतात, रोज किचन मध्ये घुसतात. आता बसान काय समोरून बघतो, नाही तर कुई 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 आवाज करत राहतो ना. कोण नसला की त्या रडा आता समोर हो ना. हा, तो खुश होता. आता असा हॅपी बर्थडे आज सरोजी ड्रेसवर. हा, श्रीकांत झाला कसं माहिती, मी झोपलेली, माझं डोळं लागलं, साडी ठरवली, टायमिंग दिलेलं, त्याच्यामुळे काय यांनी एखादा कोणाचा फोन आला, त्याच्या फोनने मी उठले. म्हटलं चल पटकन ड्रेस पुढच्या वेळेला साडी, जेव्हा लाईव्ह वर येईल ना नक्की साडी. हा वहिनी, तुम्ही ह्या वेळेला तयारी करा, मला साडी नेसून, मला जरा जास्त वेळ लागतो ना साडी नेसायला, म्हणून मी कंटाळा करते. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. त्याला बघितलं की खूप आवडतं, सायली म्हणते. ओके थँक्यू. पण तुम्ही पण दिसला असता तर अजून खूप त्याला दाखवलं असतं समोर असं आणून. पण काय होतं माहिती, आपणच म्हणजे आम्हीच दिसतोय आणि कमेंट खालच्या दिसतायत ना, त्याच्यामुळे नको. आम्ही यायचं का? या ना, या विचारायची काय गरज, कापूचो अजून यावा निघालाच तर पोहोचाल तोपर्यंत. विरारला जवळ रमत असतील तर मनवेलपाडा. बाकी पूर्ण ऍड्रेस नंतर देऊया. पर्सनली तुम्ही व्हॉट्सअप करा, नक्की देतो ऍड्रेस, बरोबर ना. असं सोशल मीडिया डायरेक्ट पण बरा वाटता. हा, भेटायचं एकदा सगळे. हा, खरंच भेटूया. तुम्ही कधी आलात ना विरारला
तर नक्की सांगा, कारण आता सध्या पावसात आमचं कुठे जाणं येणार नाही. समृद्धी ताई म्हणताय छान दिसताय ताई, आभारी आहे. हॅपी बर्थडे डिअर. हे कुणाचं नाव आहे? सीटी असं काहीतरी आहे, काय माहिती कोणी असू दे. थँक्यू. त्यांनी खाली नाव लिहिलं नाही ना त्यांचं काय आहे ते. अस्मिता लिहिते बर्थडे गिफ्ट काय मिळालं ते सांगा. नवऱ्याकडून की मुलांकडून? हो नवऱ्याकडनं ना. ती साडी मी आणलंय ना, आता ती आज दिल्याने ती कशी दाखवणार. दिव्या म्हणते हॅपी बर्थडे. मिळाली साडी मिळाली. वंशात घडी म्हणणार. चला गपचूप गपचूप. आणि तरी पहिल्यांदा एक स्टेटस बघितला, काय माहिती हॅपी बर्थडे बायको. मोठा गिफ्ट. वेदांत सावी म्हणतात पुन्हा वाढदिवसाच्या खूप खूप. अरे भरपूर वेळा तुम्ही शुभेच्छा देऊ शकता, असं काय नाही. तुम्ही दोघी लय भारी आहात. लव्ह यू टू दीपाली ताई लिहितात. खरंच लव्ह यू. भार्गव पण मला लव्ह यू. त्याच्या भाषेत लव्ह यू. एक मिनिट हा. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आली हा. धन्यवाद गायकवाड. धन्यवाद सगळ्या परिवारांना माझ्याकडनं धन्यवाद. खूप खूप आभारी आहे तुमचा. थँक्यू खूप धन्यवाद. सॉरी थोडीशी गेलेली. काय ते आई झाल्यावर नॅपी बदलाव्या लागतात ना. इकडनं बघितलं भार्गवने सुसू केलेली आणि सध्या पावसाळ्याना अवघाच ओलीत राहिला तर सर्दी होईल म्हणून उठून गेली. त्याच्याबद्दल सॉरी. कारण मुलाकडे पण बायका ते लिहिलं ना, बाई पण भारी देवा. बघा आज आमचे लाईव्ह मध्ये बरेच सारे आहेत. मयुरी बरं वाटतं. इतके दिवस होताच काय तुम्ही पण? होती हयच होती. तुम्हीच लाईव्ह करणार नाही जास्त. लाईव्ह साठी नाही, आमच्या रेसिपी आम्ही शोधतो ना तुमका. खाली कमेंट नाही येत ना. आतापासून कमेंट टाका. वहिनीचं बर्थडेचं जर तुम्हाला काय माका रिटर्न गिफ्ट वया ना तुमच्याकडनं, तर माका ह्याच वया तुम्ही माझ्या सोबत रवा आशीर्वाद देत. सविता ताई लिहित आहे हॅपी बर्थडे ताई. मीच बोलतेय ताई बोलायचं. धन्यवाद. हयच होतो. हयच होताच पण खूप दूर आवलास. आताचे विवर्स लय आमचे कमी झाले. काय नाही. निकिता लिहिते हॅपी बर्थडे. मी सावंतवाडी तलावाकडे. ओके सावंतवाडी तलाव. चांगले. आम्ही आमचं माहेर पण काय दिव्याच्या शुभेच्छा. ओके वाढदिवसाच्या शुभेच्छा संगीता ताई लिहित आहेत. सॉरी थोडी स्पेलिंग मिस्टेक होती. नाही लांबून बघताना जरासं हे होतं. सायली रसल तिथे आम्ही नेहमीच राहतो तुमच्या बरोबर. अजून एकदा घेऊन यावा ना. शेअर करा. जे पहिले होते ते नाही होत अजून. सावंत लिहित आहेत मी पण सावंतवाडीचीच आहे. अरे सावंतवाडीचे भरपूर आहेत. खाली कमेंट येतात. देवगडचे पण कणकवलीचे सासरचे थोडे कमी आहेत वाटतं. सगळे सावंत माहेरचीच माणसं जोडलेली आहेत वाटतं जास्त. ते म्हणतात ना बाई म्हणजे बरोबर आहे ना. आऊस नाही तर माहेरचा कोणतरी वया ना. आऊस नाही ना. आपल्या माहेरच्या आठवणी घेऊन येतात तशी माहेरची माणसं पण घेऊन येतात. बरोबर की नाही. माहेरचेच. मी पण देवगडची. बघ मी धन्यवाद. बरोबर आहे. माहेरचा वया ना. आता आईशिवाय माहेर रिकामी असताना शेवटी म्हणतात ना. बोलतोय होय. तू पण बाहेर घेऊन जाणार. होय. मयुरी ताई. अरे सॉरी ती कमेंट गेली. काय परत लिहू शकता. सॉरी वाचू जर काय झालं त्या बरोबर खेळण्याच्या नादात त्या बघी होते. होय. शेवटी तुमका दाखवायचं मी विरार वेस्टला राहते. ओके या लवकर या. काय तर मोठा गिफ्ट घेऊन यावा. काय नाही फक्त मोठे हसू घेऊन यावा चेहऱ्यावर. विशिंग यू अ हॅपी बर्थडे. थँक्यू सो मच. थँक्यू. बोला आपण एक व्हिडिओ टाकलेला मालवणी भाषेत जी नावं ठेवतात त्या व्हिडिओला एवढे लाईक. हेमलता लिहिते मी सावंतवाडी. देखा प्रिया लाड. थँक्यू. साईल रसम. हो नक्की. मालवणी भाषेत नावं देतात की गावंढळ तुम्ही कशी बोलता असं. म्हणजे एकाने बोललेलं ते आम्हाला काय असं राग नाही आला. मनापासून सांगतो. कारण आमका माहितीये आमची मालवणी भाषा गावंढळ नाही. काय नाही. आमची ती मातृभाषा आहे. म्हणजे माझी आऊस पोटात म्हणजे मी या आवशीच्या पोटात होतोय आणि माझं भार्गव माझ्या पोटात होतो तेव्हापासून त्याने मालवणी ऐकलेला असा. त्याच्यामुळे आमका आमच्या भाषेचा अभिमान पोटातून बाहेर येतानाच आम्ही शिकान येतो. जसं अभिमन्यूने कसं शिकलेलं. आता तुमका सांगूचा म्हटला ना तर माझा लव्ह मॅरेज झालेला आणि माझ्या नवऱ्याने मला वयाच्या 13व्या वर्षी प्रपोज मारल्या. किती वर्षी ऐका 13 नंतर 13-26 पण 13-26 नाही. माझ्या 13व्या नंतर 23व्या वर्षी म्हणजे माझ्या 23व्या वर्षी माझा लग्न झाला म्हणजे मी बायको झालंय. प्रियसेची बायको 23व्या वर्षी
आणि 33व्या वर्षी मी सोनमची आई झाली. म्हणजे 3 वर्ष आधी मी झाली. 10 वर्षाचा. त्याच्या आधी मी सोनमची आई झाली. आणि आता मी बायको झाली. कारण आज 43व्या वर्षी म्हणतात ना, सांगितलंयच तुमका बर्थडे, नवऱ्यान माका बायको वरून विश केलं. समोर नाही, सगळ्यांनी बघितलं समोर नाही. पण या काय असं तुम्ही आपलेच असात, त्यात काय वय काय लपवायचा. करा तर करा. 13व्या वर्षी प्रियसी होती, 23व्या वर्षी बायको झाली. सोंदाळा गावची. 23व्या वर्षी 10 वर्षाचा गॅप. आता पुढच्या 10 वर्षात काय गावताला आता बघ. त्या वर्षी माझी वय चांगलं, सिल्वर जुबली. वय चांगल्यात गणित करता असं ते. काय नाही. निकिता म्हणतायत ताई तुमची सावंतवाडीला कधी येणं. ह्या गणपतीला तेव्हा नक्की सांगतो आम्ही. जर गावी इलू असतात ना तर आम्ही तिथं. त्यात पण गंमत. काय तिकीट जाऊचे तिकीट कुणाकडे असत काय जाऊचे तिकीट पण कन्फर्म नाही येत नाही ना. काढले पण कन्फर्म नाही येत. येऊची तिकीट कन्फर्म आहे. कोणाकडे कन्फर्म तिकीट असतील ना 2-4 तेव्हा सांगा आमका. म्हणजे तुमका जाऊचा नसत तर. हॅपी बर्थडे स्नेहा. मी ताई वाचणार नाही. आभारी आहे जान्हवी. थँक्यू सो मच. तर सांगायचं गंमत काय होती, काय सांगत होती मी. तर आमची भाषा, आम्हाला त्याचा अभिमान आहे. आम्हाला शुद्ध मराठी पण बोलता येतं, इंग्लिश पण बोलता येतं, मल्याळम पण येतं, हिंदी पण येतं. हिंदी पण येतं, कुरचुम मल्याळम आणि एकदम थोडा गुजराती. आवड भाषा येत असत तर शिकूची आवड. पण जी आमची मालवणी भाषा त्याच्यावर बाबा अभिमान. आवाज. चला आता एक गाणं बोलून द्या. तुमचा आवाज. आता तुम्ही म्हणा आमच्यासाठी गाणं. आज माझं बर्थडे. बार बार दिन ही आए, बार बार. नाही तुमची आशा होणार पूर्ण. घातलं गाणं. हजारो तर तुमच्या फरमाईशवर सांगा. खाली कमेंट मध्ये परत सांगा. 2 लाईनी किंवा 1 कडवे. आम्ही बोलतोय 1 कडवं. बघू दे. विश यू अ हॅपी बर्थडे डिअर स्नेहा. मे गॉड ब्लेस यू. बी हॅपी, हेल्दी अँड वेल्दी, पीसफुल लाईफ. एन्जॉय म्हणजे खूप आभार. तर सांगायचा विषय आम्हाला सगळ्या भाषा येतात. आणि म्हणजे सगळ्या म्हणजे 4-5 भाषा तर नक्कीच येतात. पण मालवणी भाषा जी येताना ती येता. आम्ही आमची भाषा विसरायचो नाही. आपली मालवणी भाषा खूप गोड आहे. काय सांगूची गरज नाही. बरोबर की नाही सुचिता? जसं आज माझा आमरस गोड होतो. स्नेहल लिहिते तुमचा एज किती आहे. आता सांगितलं ना. परत प्ले करा, मागे जा, तुम्हाला नक्की वय दिसेल. सर्व स्नेहा जोडलेले नावे जाव कमी पण बहिणी जास्त. थँक्यू. आई बहिणी मैत्रिणी सगळ्या आहोत. सुनील लिहितोय हॅपी बर्थडे स्नेहा. मी ताई वाचणार नाही. सुनीलला ताई कसं वाचलं. नाही पुढे त्याने ताई लिहिलं. श्रुती लिहिते हॅपी बर्थडे तुमका. ताई मधला वाचूच नाही. मगाशी मी सांगलंय आवर्जून. ताई म्हटलं की लांब जात आहे. वहिनी म्हणा, काकी म्हणा, आजी म्हणा. देवेंद्र लिहितो आहे हॅपी बर्थडे स्नेहा काकी. बघ म्हटलं लगेच ऐकलं. अरे रे वाचता कमेंट गेली. सॉरी. ते 1 सेकंद किंवा 2 सेकंदासाठी कमेंट राहता. स्नेहल लिहिते तुम्हाला मुलं किती आहेत. सांगा. 1 मुलगा 1 मुलगी. सोनम आणि दुर्वांग. 2च आहेत. आणि आम्ही दोघी खूप जण विचारतात. आम्ही दोघी सख्या जावा. ह्या मोठी मी छोटी. समृद्धी लिहिते मी पण देवगडची. सासर माणगाव. वा. देवगडचे व्हिडिओ केलेलं पण कोणी येतात. आंबे पाठवलेलं आहे शेवटी. नाही आंबे नव्हतेच यंदा देवगडची प्रवासी. होय त्यांची देवगडची बहीण खूप आवर्जून आंबे पाठवते दरवर्षी. पण तिने पण यावर्षी पाठवले नाही. म्हणजे आम्ही समजू शकतो. निकिता लिहिते कोकणाची आणबाण छान आहे. काय असलेल्या घा मानावर हृदयावर. अरे यार कमेंट हॅपी बर्थडे. ते वाचता ती कमेंट गेली. तेच बोलली. कोकिळा पण खाली लिहिलेलं. हे बघा कॉलरवाला ब्लाऊज घालू पाया म्हणजे पूनम म्हणताय हॅपी बर्थडे. पूनम परब. भारती लिहिते हॅपी बर्थडे स्नेहा. लिहिलं गाण कोकिळेला वाढदिवसाची. मी बोलली ना मी निकिता राणेंनी कमेंट केलेली. गाणं टाका. माझा गाव कणकवली. चला एक सासर गावला. नाहीतर सगळे माहेर होत होते. गावा गेलो ना तर नक्की गावचं पूर्ण पत्तो देतो. तुम्ही येऊन आमका भेटा. नाही तर आम्ही तुमच्या गणपती घेऊन पाया पडायला जाऊ. जका असं वाटतं वेळ गावा गोयात आपण. कारण आम्ही गेलो की आम्ही त्या घरचीच होऊन. आणि तिथं मेन म्हणजे आमच्या इथे नेटवर्क नसता. खरा गोष्ट सांगतोय.
माझं गाव मालवण. हाय, जवळ आहे, तुम्ही येऊ शकता आमच्या गावाला. सगळेजण सगळे आमच्या गावचे खुश होतले, खरंच सांगतोय. आणि बाय बाय एवढे माणसं ओळखतात. काय झाला, रश्मी लिहिते स्नेहा आज रात्री स्पेशल तोच दुपारचा. आता नवरा गेले, डबे घेऊन गेले. ताईच्या बर्थडे का मस्त पाऊस पड. हा मस्त. माझ्या लग्नाच्या अॅनिव्हर्सरी पासून दरवर्षी माझ्या बर्थडे मी जलमले त्याच दिवशी पाऊस होता. एक हॉस्पिटल गावला नाही, नाव होता वाडियामध्ये, गेली बायकाळ्यात. कुठून हा, कारण पाणी तुंबलेलं, टॅक्सी जात नव्हते अशी माका आहे मोठी झाल्यावर सांगितलं. मी काय माका बघू कळत पण नव्हता, मी पोटात होतंय, पण सांगत होती नाव होता वाडियामध्ये, गेली बायकाळ्यात डिलिव्हरी करू. प्रत्येक माणसाची एक कहाणी असते, हे खरंच आहे. मी एक वाक्य ऐकलेलं की प्रत्येकाची एक गोष्ट असते. पण मला खूप आनंद वाटतोय, खूप आनंद वाटतोय मला तिथे संख्या बघून बघून खूप बरं वाटतंय ना. खूप छान. असंच मग दोनदा अजून एकदा लाईव्ह या. कधी येत आहे आता, स्पेशल काय आहे? आता लाईव्ह सरोज येतला, आता त्याचं ह्या येतला ना गोवाचं वाढदिवस, तेव्हा तयारी करतला ती लाईव्ह. श्यामल लिहित आहेत. हा, पण माझ्या गोवाचा काय संबंध? बरोबर की नाही? हे असायला पाहिजे संबंध, म्हणजे जन्म तुम्ही दोघांनी दिला. परब किचनचा संबंध दोघांचा आहे, ते जरा लांब असतात म्हणून म्हटलं. खेडला पण या. अरे आता जसं सांगितलं, वेळ मिळेल तर नक्की येऊ, पण तुम्ही या, आम्ही तुम्हाला खरंच आमचा पत्ता देऊ. आमच्या गावचे खूप खुश होतील आणि ते पाहुणचार करण्यामध्ये खूप हे आहेत. ते म्हणतात कोकणची माणसं साधी भोळी तशीच आहेत, म्हणजे कोण येऊ न येऊ जेवण नक्की असताना, एवढा लक्षात ठेवा. हॅपी बर्थडे डिअर सौ स्नेहा, बी हॅपी ऑलवेज. ते नाव नाही येत आहे. भारती घागली आहे, माझं माहेर कसाल चिपळूण. हॅपी बर्थडे स्नेहा वहिनी. स्नेहा लिहिते वहिनी. वहिनी आता कसं. निकिता म्हणते मला तुमची जोडी खूप आवडते, आम्हाला पण. तुम्हाला बघायला आवडलं असतं, तुम्ही व्हिडिओ करून आम्हाला पाठवा. हॅपी बर्थडेच्या शुभेच्छा न लिहिता ना व्हिडिओ व्हॉट्सअप करा. खरंच आम्हाला असं वाटतं कधी कधी की आम्ही पण ज्यांच्याशी बोलतो ते आम्हाला पण बघायची इच्छा होते. खाली ज्या कमेंट त्यांना आवर्जून, म्हणजे अशा खूप छान छान कमेंट असतात. कमी पडल्या कमेंट्स तरी खूप छान असतात. सौ कल्पना. ओके ओके. हा, त्यांनी मगाशी नाव दिसत नव्हतं. आमचं गाव तरी त्रिंबक. अरे जवळच आहे. कविता आमची त्रिंबकची काकी आहे. मग तुम्ही तर याच. आमची काकी बघून खूप खुश होईल. पण गणपतीला बहुतेक तिकिटी फुल झाल्या, म्हणजे बहुतेक मुंबई अर्धी जास्त गावी जातली. श्रीकांत लिहिताय हॅपी बर्थडे. हा, हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे. पुढे ताई नाही, वहिनी म्हणा, बहीण म्हणा, चालेल, दीदी म्हणा. निकिता लिहिते आम्ही इंचुलीचे. अरे सावंतवाडी. अरे माझं पण बाहेर इंचुली. इंचुलीचे खयचे तुम्ही? आम्ही परबवाडीचे. हा. अश्विनी लिहिते वाढदिवसाच्या शुभेच्छा वहिनी, तुम्ही दोघं खूप आवडता. थँक्यू. श्रीकांत लिहिते आम्ही देवगडचे बघा, परत माहेर. हॅपी बर्थडे गौरवी. वर्षा लिहिते हॅपी बर्थडे स्नेहा मॅडम. डायरेक्ट मॅडम म्हटलं की अजूनच लांब जातो. असं मॅडम नका म्हणू, आम्ही पण असे. नाही, तुम्हाला जे सुचतंय, जे लिहायला होते ते म्हणा. मी आज रागवणे नाही, रागवण दे. नाही, मी रागवत नाही, माझी अशी प्रेमाची अशी आहे. मला मी आज रागवत. आठ दिवस माझं तुम्ही काय देशाल ते उपमा चालत माका. आज आजी म्हणालास, पंजी म्हणालास, ताई म्हटलं की माका एवढाच माहिती आहे, हसत रवायचा. कसलोही आपलं दुःखाचा क्षण असा हसत मला राहिला ना, मनात असता भारी दुःख, पण असं चेहऱ्यावर दाखवून द्यायचं नाही की माका एवढा दुःख. आणि हसत रवा, खात पण रवायचा. डॉक्टरांनी किती सांगितलं हे पथ्य पाळा, ते पथ्य पाळा. अरे खाण्यावरच जीवन असतं. सुधा लिहिते आता हे लिहायचं रवला. स्नेहा ते प्रयत्न करा. इंसुली क्षेत्रफळवाडी. हा, माझं परबवाडी जवळच आहे. बारावाडीचं गाव आहे ना इंसुली. काय लिहितंय हे जाधव, मेनी हॅपी रिटर्न्स ऑफ द डे, तुम जिओ हजारो साल, असं काहीतरी होतं. सॉरी. साल के 3000. ये मेरी है आरजू खालची वाचलंय. हा, ये मेरी है. आभारी आहे. मग अशी लाईव्ह करताना म्हटलं कोण येईल न येईल तरी वहिनीला बोलली काय नाही, आपल्या आहेत 100 जण तर नक्की येतील. पण नाही, त्याच्यापेक्षा अपेक्षापेक्षा आले आहेत. खूप बरं वाटतंय. हाय. अश्विनी लिहिते ताई तुमचा स्वभाव छान आहे, आपल्या कोकणची तृप्त ताई. काहीतरी लिहिलं. सॉरी. हॅपी बर्थडे ताई. परत टाका. हा, ते काहीतरी खालचं छान लिहिलं, ते वाचता राहिलं. हॅपी बर्थडे. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा. मगाशी गाणं कोणीतरी एक कडवं पण नाही टाकलं, फक्त गायन संबंधी तुम्हाला तरी तुम्ही गायलं. मॅडम का बोलली तुम्ही, ओळखलं नाही मला, मी नूतन पवार. नूतन पवार कोण?
प्राची अत्रे वाढदिवसाच्या शुभेच्छा वहिनी. तृप्ती आभारी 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 आभारी. जोडी खूप छान आहे. अपर्णा कोण नूतन पवार तुम्ही ओळखता? खरंच मी माझी एक मैत्रीण होती पण तीच आहे की नाही नक्की माहिती नाही. कॅनडावरून शुभेच्छा. अरे वा अरे वा वा वा. आता परत माझी कॉलर हवी होती. बरोबर. कोकणातील माणसं तशीच आहेत. टेन्शन नाही घ्यायचं. वर्षा लिहिते इन ऑफिस. अरे बापरे ऑफिस मधून लाईव्ह कळला तर पण चालत काम नसेल थोडी टी ब्रेक असेल म्हणून त्या ऑफिस मधून लाईव्ह. मगाशी श्रीकांत परबने कमेंट टाकली ऑफिस मधून लाईव्ह. क्रेझी प्रणाली तू मी खूप छान. हा तुम्ही पण खूप छान. माधवी लिहिते खूप खूप आशीर्वाद. थँक्यू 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 थँक्यू. पाया पडून खरंच बरं वाटतं. आता भार्गवच्या बर्थडेला लाईव्ह करणार. हा कारण भार्गव कसं तुम्ही बघता ना दररोज नातं जोडलं गेलंय. श्रीकांत थोडंसं म्हणजे माझ्या मिस्टरांचं बर्थडे मी टाकेन पण ते थोडं नातं जरा जाणं आमचं वाटतं ना. मग त्या घेऊन बसा वया. हा मग भार्गवच्या बर्थडेचं लाईव्ह कसा वाटली आयडिया ती नक्की सांगा. हा एक गाणं आता वाढदिवसानिमित्त. हा चला 1 2 3 आज जोरात पार्टी. हो ताई का बर्थडे राग येत नाही माझ्या नवऱ्याने म्हटलं बर्थडे आहे बर्थडे आहे वहिनीचा जल्लोष आहे परब किचनच्या परिवारांचा. हा तसं चला गाणं सॉरी घे बाय. आता तुमच्यावर बोलता बोलता बघा गाण्याचं एकदम विसर पडलं. भार्गव मागे स्क्रीन मध्ये आहे. नंगू नंगू त्याचं बघाशी सुसू केलं डायपर बदललं. गाण्याचं विसर पडलं म्हणजे विचार करून लिहिलेलं आहे. तुम्हीच आठवण करून द्या खाली. सुद्धा लिहिते स्नेहा हॅपी बर्थडे वाढदिवसाच्या शुभेच्छा. निकिता लिहिते आणि एक छान उखाणा पण बाय तो पण केलेला आहे पाठो. तुमच्याबरोबर एवढा बोलून बोलून नका विसरू पडला. असता थोडा कप सॉरी हसायला आलं ना. हो तुला पण विसर पडला. यायचंय गो कायचा गाणं हिला काय बघ. खूप छान दिसतात आई तुम्ही. आज वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. स्वामी आम्ही पण स्वामींना खूप मानतो. हा ते एक स्वामी आणि गाणं बनणार आहे पण एक तरी सांगा. ब्लँक झाली मी तुमच्या प्रेमाने. खरंच आहे ब्लँकच झाली मी. मला मराठी गाणं ऐवजी सकाळपासून ठेवलेलं उखाणं ऐवजून ठेवलेलं वाढदिवसाचं. त्यांना माहिती होतं की त्यांना गाणं आणि उखाणं आहे कोणतरी गुगली टाकणार. पण आता मला कायच सुचत नाही. सकाळपासून गाणं गुणगुणत होते तर पण गेला काय. हा गावचंच गाणं बोला. हॅपी बर्थडे स्नेहा. मी शेरगाव काय शेलाची. अरे ते मगाशी ती प्राची काय म्हणाले त्यांनी काय सांगितलंच नाही. वाढदिवसाच्या शुभेच्छा. तुझ्या सर्व मनोगता पूर्ण होत. स्वामी चरणी. रुपाली लिहिते हॅपी बर्थडे स्नेहा. आज माझा पण बर्थडे. अरे वा सेम टू सेम पिंच. हॅपी बर्थडे तुला सुद्धा. हाय ताई मी कुडाळची. आणि परिवाराकडनं तुला सुद्धा गोड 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 शुभेच्छा. दोन्ही ताईकडनं गोड गोड शुभेच्छा. औषध खोकला लागलो भार्गव घाबरला. ऐक काय झाला. नाही ते थोडस सर्दी कफ झाला. मालवणी गाणं बोला. चला आता मालवणचं गाणं खायचा. कोकणची माणसं ते आपलं आहे ना टॅगलाईन. तास बोलायचा. तास बोला. एक उखाणा आणि गाणं. सगळ्यांना सारखी कमेंट. हो तुला पण गाणं ऐकायचंय. मालवणी गाणं याचा. गोमू माहेरला जाते हो नाखवा. हिच्या गोवाला कोकण दाखवा. माझ्या कोकण कसं दाखवणार तो कोकणातलोचा. आपण ना लिहिते उखाणा आणि गाणं तर झालं आता उखाणा. रुपाली लिहिते थँक्यू स्नेहा. थँक्यू तुम्हाला पण. चला आठवते थोडा तोपर्यंत राहा तुम्ही कमेंट देत राहा. लाईव्ह म्युझिक छान शेगडी नाही आज वाजूक. सॉरी जरा पाणी पिऊन येते. हा पाणी पिऊन ये. शेगडी बघून ये. धनको तव भार्गव वाजवता. आता भार्गवच्या बर्थडेला आम्ही लाईव्ह असणार. मग काकीचं जोश किती असता. आम्ही वारशाकच बघितलं. त्याच्या वारशाचीच साडी आज नेसा निलोय मी. ज्यांका माहित नसेल त्यांनी बारशाचा व्हिडिओ बघा. श्रुती लिहिते छान गाणं बोललं. थँक्यू खरंच थँक्यू. तुमचा आभार. माणसा साधी भोळी त्यांच्या काळजात भरली शाळी. गोमू माहेरला जाते हो नाखवा. हिच्या गोवाला
ओहीच्या घोवाला कोकण दाखवा. धन्यवाद. मालवणी माणसांना काय म्हणतात आजकाल एक समस्या येलेली असा, भरपूर पोरांची लग्न नाही जुळत. जी कोण मालवणी माणसं असतील ना त्यांनी मालवणी जिल्ह्याबरोबर लगीन लाया. नाही म्हणजे मालवणी जिल्ह्याबरोबर असा नाही, कोकणातल्या जिल्ह्याबरोबर. स्नेहा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सुप्रिया लिहिते हॅपी बर्थडे परब. थँक्यू सो मच. धन्यवाद धन्यवाद. आभारी. आता जरा घरचा रिपेअर करून आली. चला 3000 झाले. उखाणा आठवण दे. ताई तुम्ही तिन्ही जावा छान आहात. हो हो. त्या आज ना आली नाही कारण पाऊस भरपूर होता आणि तिच्या दोन्ही मुलं म्हणजे तिला पण एक मुलगा आणि एक मुलगी आहे ना, ते दोन्ही शाळेत जातात. त्याच्यामुळे काय होतं, एकाला शाळेत आणायचं, एकाला शाळेत पोचवायचं, परत त्याला घेऊन यायचं म्हणता म्हणता सकाळ संध्याकाळ. जशी आम्ही तो व्हिडिओ टाकला सकाळी फोन केलेला भावाजींनी, रुपाली हॅपी बर्थडे स्नेहा जसं बोललं ना 5 वाजता सकाळ सुरू होते. घड्याळाच्या काट्यावरची सकाळ ना संध्याकाळी बोलतात रात्री 10 वाजता 11 वाजता जेव्हा जमिनीला म्हणजे अंथरुणाला जेव्हा आपण पडायला जातो ना तोपर्यंत आपल्या डोक्यात काय ना काय असतंच. उद्याची डब्याची तयारी, भाजीची तयारी, अलाराम सेट करायचा. कसा दररोजचा अलाराम सेट असतो. तुमची पण ती धावपळ होतच असेल ना, आणि ज्यांना ऑफिसला जायचं असेल त्यांची तर डबल धावपळ. पण मला वेळात वेळ काढून जे तुम्ही माझ्या साथ देताय ना, तर माझ्या डोळे अगदी गैवारून आलेत की किती माणसं आपल्यावर प्रेम करतात. खरंच आहे. जे माझे म्हणतात ना चाहते आहेत त्यांना स्वामी भरभरून त्यांची ओंजळ भरू दे. मला एवढंच प्रार्थना म्हणायची. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जे मला प्रेम करतात, परब किचनच्या तर्फे असू दे, कसे असू दे, जे जे चाहते आहेत त्यांना स्वामी भरभरून देऊ दे. श्रावणात छान छान गोड मालवणी रेसिपी दाखवा. हो. हा गाणं मी माझ्या गोवा गायकेत नक्की. आणि नंतर ते रिॲक्शन सांगा आवडला का नाही. थँक्स. आम्ही श्रावणात जातो. श्रावणात गेल्यानंतर श्रावणातले रेसिपी दाखवतो. आता श्रावण आहे, श्रावण महिन्यातले अधिक मास आहे. त्याच्यात जो गेलेलो एकदा हिजात केलेला आमच्या बाजूची डॉक्टरची आऊस आहे ना, तिने माका विचार गो तू खायचा, तर वेळे आम्ही श्रावणातले परब. तर ती माका म्हणता तुम्ही भाद्रपदातले कोण. कसं वाटलं जोक तो सांगा. आमचा गाव श्रावण. तिका मग सांगितले काकी आमचं गाव श्रावण. ती म्हणता भाद्रपदातले कोण तुम्ही. यायचंय तुला व्हिडिओ मध्ये. नेहमी जेव्हा व्हिडिओचा शेवट असतो तेव्हा मम्मम तरी लागतं, नाहीतर रडायला. माका घ्या आता केक कापूची वेळ. माका घ्या. चला आता केक कापूया. ए सोनम आभारी आहे. केक घेऊन ये बाळा. हो. पोरगी शाळेतून येली तर म्हटलं गोवा बरोबर आणि मोठ्या माणसांवर किती कापा. पोरगी दोन शाळेत पोरग्यांबरोबर वैनिक तेच चांगलं आहे. पोरी नसतील तर काय बर्थडे बिड्डे नाही करू शकत. बाई पण भारी देवा. हो निकिता खरंच बाई पण भारी देवा. आम्ही होय होय अडकलो. ए सोनम काय लिहिलंय, बेस्ट विशेष ऑन युअर बर्थडे स्नेहा. बर्थडे इयर काय तुमचा. आभारी आहे. जसं मगाशी सांगितलं ना मागे जाऊन बघा, बहिणीने सांगता गणित सांगितलं. स्नेहा केक घेऊन ये बाळा. त्यासाठी परत बघा स्नेहाचा केक. सोनम अरे बहादूरबाग ये तरी. या माझ्या बाळगूला पण आणा. मोठ्या आईच्या बर्थडे तो नको त्याला चड्डी घाला. चड्डी घाल. मगाशी त्याची बदलली ना सोना, ती मग वरती असेल. सोना जा त्या ह्याच्यावर आहे दीदी. थोडं आमचं पहिलं त्याला घेऊ नको. जाऊ दे ना, त्याचा टायमिंगच आहे. आता मला जावं. आता माझ्या आधी भार्गवने केक पाडल्या. आता जावचंच लागतं मला त्याचा टायमिंग. आता काल पण त्याचा सुरू झालेला. काल पण त्या बहिणी मला सांगितल्याने मी दुर्वांगला एक कपडे घेऊन आलेली, त्याला ते बापाने होत नव्हते. तर मी काय केलं, काल पाऊस नव्हता म्हणून म्हटलं चल एक्सचेंज करायला जाऊया. मी खाली उतरली, त्याने नेमकं हगून ठेवलं. आता काकीचा केक घेऊच्या आधी त्यांना केक पाडून. आता मुलाला असं कसं घेऊन जाणार म्हणून मी वर आली, टोपात पाणी गरम केलं. आता त्याला कसं ते पुसत नाही ना, आता त्याला प्रॉपर धुतो. तर आता मग ते पुसून झाल्यानंतर मला आला कंटाळा. मग ते धुतल्यानंतर मग बहिणीला बोलली जाऊ दे ते कपडे मी एक्सचेंज नाही करत, आमच्याकडे पोरा भरपूर आहेत, कोणाक देईन. आता पुढे 15 ऑगस्ट पण येतात ना, ते सफेद ड्रेस मार्करीचे ते ड्रेस त्याची आभारी आहे. ते त्याच्या आगड्यावरून आठवलं. सोनम वाच. हॅपी बर्थडे वाचून दाखव. मम्मीला कधी एवढ्या कमेंट्स आलेल्या. बघ लाईव्ह बघ. हा बघ. ए दुर्वांगी ये
आता तू त्याचा पायाक लागला तो धावत इलो ते ताईना केक घेऊन येलो तो एक इंजर्ड हर्ट आणि एक हगलेलो त्याला आता पुसायला पाहिजे. चला केक लवकर कापा, मी जाते. त्याला असं ठेवायला नाही पाहिजे ना जास्त वेळ मुलाला, नाहीतर आता केक खाय ठेवून कापायचो असं इथे ठेवा ना. हा बघा दिसतंय. हे घे 1 मिनिट त्यांचा थोडासा जवळ घे. सोनम जवळ घे. आता गाणं बोलूचा ना. आणि उखाणा लावलं तुमचं. हो तुला मजा येते ना. थांब गिजर लावते. जाऊ पाहिजे ठेव आता तिथेच ठेव. जवळ घे, तू जवळ घे. काकी सगळं बंगवलं. या सोनम ये, त्याला चान्स मिळाला. यो बघा माझी पोरा बाई होती ना. बघू घेऊ बघा. यो माझो बघ इकडे, बघ इकडे. यो दुर्वा आणि ह्या चेडू, मालवणी चेडू. हा ही बघा अशी झुजत राहतात. तिथे राहा सोनम, नाही तर माझ्या बाजूला टाकलं. माझ्या पाठी आहे, माझ्या पाठी आहे. काकीला बसू दे. नको नाही त्याला बसू दे. बस तू इथे सोनम. मी त्याला गिजर लावलाय. माझं बारगाव येऊचो पण तो चला कापा. तो पण एक्साइटेड आहे. अरे पण त्याला घेऊया टाइमात हगी केल्या नाही. केक भरून घेऊया. इथे बघ. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे वैनी. हॅपी बर्थडे काकी. हॅपी बर्थडे टू यू. पहिला आमच्या सगळ्या परत परिवारांना घ्या. खरंच घ्या आणि बोर्ड लागला की नाही कमेंट. खूप शुभेच्छा दिल्यात आणि बरं वाटलं अगदी. आता ते गाणं होऊन जाऊ दे. थोडं. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये ही बघा आमची स्नेहा सरोची जोडी केक बनवतोय. लांब गेला तवायच पोरा जवळ येईल ना. थोडं ये मेरी एवढा नाही जाणार मी. हॅपी बर्थडे मम्मी. बारगाव ये हॅपी. कारण त्याने पूर्ण बघा वर पासून खालपर्यंत. अरे बरोबर. गो काय राहुलय, हयच राहुलय. काकी कसा बोलता बघा, एकेरी बोलता. मालवणी जमता पण आवाजावाची मालवणी जमणार नाही. चालत एकेरीला एकेरी. मुलांना चालतं. चला अशा प्रकारे आमचं हे लाईव्ह आता संपूया. कारण झालाय अर्ध्या तासाच्या वर तर लाईव्ह बऱ्यापैकी झाला. गुलाबाचं फूल आहे माझ्या संसाराच्या वेरीला. शांतारामांचं नाव घेते, आशीर्वाद असू दे या स्नेहा सरोजच्या जोडीला. अरे वा मस्त मस्त मस्त. चला आता जायची इच्छा नाहीये पण परत येऊ नक्की लाईव्ह. तेव्हा मग तुम्ही अशाच कमेंट टाका कधी लाईव्ह यायचं, कुठला सण आहे. येऊ आहेत तेव्हा आधी कळवू तुम्हाला. तेव्हा तुम्ही नक्की या. चला जाऊया. जायची इच्छा नाहीये. श्रुती म्हणते वा मस्त उखाणा मस्त ना. थँक्यू. मी पुढच्या वेळेला घेते. चला हाय. निकिता म्हणते आधी कम्युनिटीवर सांगा ताई. हो नक्की. आता कसं सांगितलेलं कम्युनिटीवर तसं सांगू. प्रणाली लिहिते हॅपी बर्थडे. चला आभारी आहे. चला आभारी आहे. आणि परत एकदा जे माझे परवाचे चाहते आहेत त्यांना स्वामी समर्थ भरभरून देऊ दे. हो श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. खरंच आम्ही पण स्वामींचे खूप मोठे भक्त आहेत. कारण आम्ही बघितलेला अनुभवलेली गोष्ट आहे. स्वामी खरंच मनातून आपण जे त्यांचा जो आहे ना पाठीशी असतात. घेऊ नको मी तुझ्या पाठीशी, ते असतातच. खरंच असतात. तुम्हाला पण त्यांचा अनुभव असेल कारण प्रत्येकाची एक गोष्ट असते. हे नक्की असते. तुमची गोष्ट खाली कमेंट मध्ये सांगा. हा जर व्हिडिओ तुम्ही नंतर बघत असाल तर
आमची गोष्ट जशी वहिनीने 10 गणित सांगितलं ना, ती गोष्ट ऐकायची असेल तर व्हिडिओ पुढे मागे करून नक्की बघा आणि ती गोष्ट कळल्यावर सांगा की कशी वाटली ती गोष्ट. ओके, चला जायची इच्छा नाहीये पण तरी पण टाटा, बाय बाय, भेटूया, धन्यवाद.